बघा, बरेचसे लोक खोकलताना किंवा शिंकताना आपलं तोंड कव्हर न करता खोकलतात किंवा शिंकतात, की जी एक चुकीची पद्धती आहे. किंवा काही लोक आपल्या हातांचा वापर करतात, म्हणजेच असं. दॅट इज ऑल्सो रॉंग, बिकॉज तुम्ही ज्यावेळेला शिंकता किंवा खोकलता तर तुमच्या तोंडातून किंवा नाकातून जेम्स स्प्रेड होत असतात. जेम्स म्हणजे जंतू स्प्रेड होत असतात आणि त्याच हाताने तुम्ही एखाद्याला शेक हँड करता किंवा तुमच्याच फेसवरून फिरवता. सो दॅट इज रॉंग, ती एक चुकीची पद्धती आहे. तर मग राईट वे कुठला आहे? तर बघा, त्यासाठी तुम्हाला स्नीझिंग अँड कॉफिंग एटिकेट माहिती असणं गरजेचं आहे. आता स्नीझिंग अँड कॉफिंग एटिकेट म्हणजे काय, तर कसं शिंकायचं किंवा कसं खोकलायचं हे माहिती असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आहे तुम्हाला तुमच्या एल्बोवरती शिंकायचं किंवा मग खोकलायचं आहे, म्हणजे अशा पद्धतीने. हा तुमचा राईट वे आहे शिंकण्याचा किंवा खोकलण्याचा. अशाच पद्धतीने स्पोकन इंग्लिश आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.